झणझणीत झटकेदार भरलेली मिरची अर्थातच तोंड लावणीसाठी मस्त प्रकार आहे। दिवाळीचं जे हँगओव्हर झालेलं असतं गोड खाऊन खाऊन एका मिरचीमध्ये उतरेल गॅरंटी। नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। दिवाळीचे मस्त असे गोड चमचमीत तळलेले पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी झणझणीत झटकेदार झालं पाहिजे आणि अर्थातच घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये सगळ्यात आधी एक पाव कप शेंगदाणे घ्यायचे आणि हलकेसे भाजून घ्यायचे। शेंगदाणे हलकेसे भाजत आले की यामध्ये एक 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या, जिरं घालायचं आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं। चला तर मग इथे तुम्ही बघू शकाल शेंगदाण्याचा रंग ही बदलायला सुरुवात झालेली आहे। आता यामध्ये घालायचं आहे सुकं किसलेलं खोबरं 1 चमचाभर आणि त्याचबरोबर 1 चमचाभर पांढरे तीळ। आता हे सगळं एकत्र पुन्हा भाजून घ्यायचं। आहा, जबरदस्त। आता हे सगळे जिन्नस मस्त खमंग असे परतून झाले, भाजून झाले की गॅस बंद करायचा। यामध्ये घालायचं 1 चमचाभर लाल तिखट, धणेपूड आणि मीठ चवीपुरतं मिक्स करायचं आणि हलकंसं थंड झालं की आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। चला तर मग हे स्टफिंग मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय। खूप मस्त खमंग असा सुवास येतो। आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात। खूप फिरवायची गरज नाही, कोर्स टेक्स्चरच ठेवायचं। बस 2 ते 3 पल्स खूप होतात। आणि आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, पुन्हा एकदा हलकंसं फिरवूयात। दॅट्स इट। आणि आपलं हे स्टफिंग बनवून तयार आहे। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आता काय होतं ना, भरली मिरची जेव्हा करायची असते ना तेव्हा त्या ज्या मिरच्या येतात भरली मिरची बनवण्यासाठी त्या 12 महिने उपलब्ध नसतात। सीझन येईपर्यंत वाट बघावी लागते। मग आपण आता काय करतोय, तुम्ही त्या मोठ्या मिरच्या वापरूनही ही सेम प्रोसेस फॉलो करू शकता। पण भावनगरी मिरचीचा एक प्रकार येतो, बऱ्यापैकी टपोऱ्या मिरच्या असतात आणि कमी तिखट असतात। तर या मिरच्या आपण या रेसिपीसाठी वापरतो। पोपटी रंग असतो, गडद हिरवा रंग नसतो या मिरच्यांचा। म्हणून मग काय करायचं, आता मी याच मिरच्या वापरते। याच्या सेंटरला स्लिट करायचं, थ्रूआउट कट करायचं नाही आहे आणि यातल्या बिया काढून घ्यायच्या। बिया काढणं फार गरजेचं आहे। पिलर घ्यायचं आणि या बिया काढून घ्यायच्या। या पद्धतीने आणखी एक दाखवते मी करून। मध्यमत जसं वांग करतो भरलं वांग तसंच, फक्त यामध्ये या प्रोसेसमध्ये आपल्याला बिया काढून घ्यायच्यात। म्हणजे तुम्हाला जर झणझणीत आवडत असेल तर मग या बिया ठेवू शकता तुम्ही, पण मी शक्यतो काढते। बघू शकता तुम्ही। शक्यतो कुठलाही मिरचीचा आतला बियांचा पोर्शन काढायचं असेल ना, हे असं पिलर वापरायचं। खूप सोपं जातं हे मधला पोर्शन कट करायला। ढोबळी मिरची असो किंवा कुठलीही मिरची असो, आणि हातही खराब नाही होत। वरच्यावर हे निघतं, हाताला या बिया लागत नाहीत। आता इथे बऱ्यापैकी मी मिरच्या कट करून त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत। आता पुढची प्रोसेस काय करायची, या मधोमध मीठ चोळायचं मिरचीच्या प्रत्येक। म्हणजे काय होतं ना, मिरचीचं आवरण जे आहे ते बेचव लागत नाही, चव लागते त्याला। थोडंसं मीठ फक्त आतमध्ये चोळून घ्यायचं। आता हे मीठ चोळून ज्या मिरच्या आपण
ठेवलेल्या आहेत यामध्ये हे स्टफिंग भरायचं. मस्त. सुंदर. जितक्या फुगीर मिरच्या मिळतील तितक्या फुगीर मिरच्या घेऊन यायच्या आणि हे करायचं. मिरची भरून झालेली आहे. आता तेलही गरम केलं आहे. आता ही स्टफ केलेली बाजू वर ठेवायची आणि एक एक मिरची उचलून अलगदपणे तेलामध्ये ठेवून द्यायची आणि छान शिजेपर्यंत परतून घ्यायची, फ्राय करून घ्यायची. एक 2-3 मिनिट झाले, पटकन होतात या मिरच्या. खालच्या बाजूचा असा रंग बदलला की हे पलटी करायचे. म्हणजे मग सगळ्या बाजूने फ्राय होतात. आणि आपण बिया काढून घेतल्यात त्यामुळे ठसकाही अजिबात उडत नाही. तर आपले जे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत ते अमेझॉन बरोबरच तुम्ही व्हॉट्सॲपवरही ऑर्डर करू शकता 9136822224 या नंबरवर. आणि विकली कॉन्टेस्ट पण चालू असतात. मसाला ऑर्डर केला की ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com कळवा. आता ही मिरची मस्तपैकी सगळ्या बाजूने फ्राय करून झाली की थोडासा जो उरलेला स्टफिंग आहे हे घालायचं. म्हणजे मग त्याला स्टफिंगचंही छान कोटिंग येईल आणि आणखी एक 3 ते 4 मिनिट फ्राय करून घ्यायचं. चला तर मग हा मसाला पण आता एक 3 ते 4 मिनिट मस्त परतून घेतलाय. आता गॅस बंद करते. हा मसाला ना थोडा वेळ गेला ना की मस्त असा कुरकुरीत होतो. आहा. आता ही मिरची कशी खायची? भरलेली मिरची अर्थातच तोंड लावणीसाठी भाजी, पोळी, भाकरी, भाताबरोबर. आणि मेन म्हणजे ही टिकते छान. एक आठवडाभर ही मिरची छान राहते. त्याचबरोबर हे स्टफिंग पण बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फक्त मिरचीसाठी नाही तर भरली भेंडीसाठी पण तुम्ही हे सेम स्टफिंग वापरू शकता. त्याचबरोबर भरली ढोबळी मिरची, छोट्या छोट्या मिरच्या येतात त्यासाठी पण वापरू शकता. अफलातून दिसतंय. दिवाळीचं जे हँगओव्हर झालेलं असतं गोड खाऊन खाऊन एका मिरचीमध्ये उतरेल, गॅरंटी. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका झणझणीत रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.